नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य 250 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत बघा, आणि 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे। त्यापेक्षा गुळीला कमी पाहिजे असलं थोडा कमी करायचा। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया। गॅस फास्ट केलेला आहे आणि एकसारखे हलवून खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे। शेंगदाणे बघा असे खरपूस चांगले भाजायचे, एकसारखे हलवायचे, कारण एका जागी जर ठेवले तर एका जागेवरूनच भाजणार, ते काळे होतील। सगळीकडून असे भाजले ना म्हणजे शेंगदाणे असे फुटतात बघा। ते शेंगदाणे फुटायला लागलेत बघा, आवाज पण येत असेल। तर असे चांगले शेंगदाणे भाजून घ्यायचे। अजून 1 मिनिटभर मी भाजते। हे बघा आपले शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत आणि सगळीकडून भाजल्यात। मी एकसारखे हलवत आलेले आहे। जर माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करत जा, म्हणजे माझी रेसिपी सगळ्यांपर्यंत पोहोचेल। सगळ्यांपर्यंत पोहोचल्यानंतर मला पण ते आवडेल, मग मी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला दाखवत जाईन। हे बघा आपले शेंगदाणे आता सगळीकडून भाजलेले आहेत आणि शेंगदाणे भाजत जसे बिडाची कढई आहे, जसे शेंगदाणे भाजल तसे हे शेंगदाणे फुटतात। आता मी हे काढून घेते। शेंगदाणे बघा मी एका ताटामध्ये काढून घेतलेले थंड व्हायला। थंड झाले की आपण असं त्याच्यावरचं हे बघा शेंगदाणे कसे भाजलेले ते एकदम खरपूस भाजायचे। सगळीकडून असे चांगले भाजले पाहिजेत, जास्त काळे पण नाही झाले पाहिजेत बघा, की साल निघते। तर मी आता हे थंड झाल्यानंतर ना ह्याची साल काढून घेते, मग मी तुम्हाला दाखवते। शेंगदाणे बघा मी साल पूर्ण काढून घेतलेले। आता ह्याला बारीक करून घेऊया। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे शेंगदाणे घेऊया आणि ह्याला ना बारीक करून घेऊया। बारीक करून घेतले, जास्त पण बारीक करायचं नाही, असं थोडंसं साधारणसं मोठं ठेवायचं। आणि जर हे शेंगदाणे खरं मिक्सरला बारीक करण्यापेक्षा खलबत्त्यामध्ये टेचायचं किंवा पाट्या वरवंट्या वाटा किंवा होणामध्ये टेचा, एक ते छान लाडू होतात का नाही। आणि हे थंडीच्या दिवसामध्ये म्हणजे पोरांनासुद्धा तब्येतीसाठी ह्याच्यासाठी ताकदीसाठी हे लाडू चांगले असतात, रक्तवाढीसाठी लाडू चांगले असतात। आता आपण हे गूळ घालून घेऊया। ह्याच्यामध्ये गूळ घालून घेतलेला आहे। आता हे मिक्सरला बारीक करूया। 250 ग्रॅमसाठी हा तुम्ही 150 ग्रॅम जर गूळ घातला तरी चालेल, किंवा 200 ग्रॅम जरी घातला तरी गुळीला छान असे होतात। आता आपण हे एकदा मिक्सरला फिरवून घेऊया। मिक्सरला बघा गूळ टाकून फिरवून घेतलेला आहे। आता ही मी एका ताटामध्ये ओतून घेते। तुमच्या गोडीप्रमाणे गूळ टाका, कमी जास्त। बघा असा झालेला आहे। आता आपण ह्याला बांधून घेऊया। हे लाडूना रक्तवाढीसाठी चांगले असतात, ताकदीसाठी चांगले असतात। कुणाचं जर वजन वाढत नसेल लहान मुलांचं तरी तुम्ही ह्याला 1 लाडू द्या। 1 वर्षापासून पुढं मुलांनी जर खाल्लं तरी चालतात। आणि जर एकदम लहान मुलांना 8-9 महिन्याच्या मुलांना तुम्ही देऊ नका, कारण जिभेवर चिटकतं ते गूळ असल्यामुळे, शेंगदाणे असल्यामुळे। वर्षाच्या पुढे मुलं हे खाऊ शकतात लाडू। सगळ्यांनी खावावं, मुलांनीच का बरं खावावं, सगळ्यांनी खावावे, चांगलं आहे शरीरासाठी। तर अशा पद्धतीने बघा लाडू बनतो आणि हा किती पण दिवस राहतो हा लाडू, काय खराब होत नाही, काय नाही आहे। तर मी अशा पद्धतीने बाकीचे लाडू बनवून घेते। बघा अशा पद्धतीने लाडू बनवून झालेले आहेत। असे छान असे लाडू बनतात आणि भरपूर दिवस टिकतात। जर तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।